बरं मला सांगा तुम्हाला त्रास काय होता? मला काय हे मानेचा म्हणजे पाहू नाही देत खाली आणि हात तिळकत होता आणि ह्या पायावर उभं नाही राहू देत होतं. किती दिवसापासून? 20 वर्षापासून? हा 20 वर्षापासून म्हणजे गॅप होती. तर मग पट्टा ट्रॅक्शन हे ते त्यांना आराम पडत होता. पण ह्या 4-5 वर्षात मला जास्त कमरेचा त्रास व्हायला. आता तुम्ही चालून पहा बरं. असं चांगलं वाटून राहिलं सर. पहा बरं काय फरक वाटत आहे? वाटते ना थोडंसं हातही कमी वाटून राहिला. काय वाटत आहे? फ्री वाटत आहे असं. पूर्ण बॉडीची फ्री कळलं म्हणजे अकडणपणा निघाल्यासारखं.